नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। अंडा करी हा असा विषय आहे की जे नॉनव्हेज खात नाही त्यांना अंडा करी खायला आवडते आणि छान साधी सरळ सोपी अशी अंडा करी आपण बनवू। या तेल थोडं जास्त घेतोय आणि यामध्ये उकळलेली अंडी, यामध्ये थोडी हळद घालायची आपल्याला। आता हे छान असे मस्त ब्राउनिश झाले, त्याला काढून ठेवू आपण। आता यामध्येच लसूणीची पेस्ट छान परतून घ्यायची। कांदा, खोबऱ्याचे तुकडे, एक साधारण 2 कांदे घेतले तर त्याच्यामध्ये एक 6-7 अंडी तयार होतात आणि खोबरं जे आहे तर ते अर्ध्या वाटीचे अर्ध पाव वाटी अशी घेऊन किसून घ्यायचं। यामध्ये अंडा, काळी मिरी, जायपत्री, 1 स्टार फूल, अर्धा लवंगा, हिरवी मिरची 2-4 आणि दालचिनी, खसखस, आता हे जे मिश्रण आहे हे आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करू। यानंतर यात तिखट चवीनुसार, थोडी हळद, धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि त्यामध्ये ही आपली पेस्ट। हे जसं जसं शिजेल तसं तसं याचं तेल जे आहे ते छान लाल असा तवंगावर येईल, त्याला रोगन म्हणतात। आता बघा याला हळूहळू तेल सुटत आहे। जेवढं मंद आचेवर तुम्ही याला ठेवाल अजून तेल सुटेल। आपण यात चवीनुसार मीठ घालू। ही मागाशी आपण तळलेली अंडी ह्याच्यात घालू आणि जेवढं पातळ हवं तेवढं गरम पाणी। आता पाणी टाकल्यावर तुम्ही बघा याला लगेच तेल सुटलं। बारीक चिरलेली कोथिंबीर आणि साधारण 2 चमचे आल्याची पेस्ट, ती सगळ्यात शेवटी आपण घालायची। है खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा।